सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ गटामध्ये पांगरड हे एक सह्याद्रीच्या कुशीत वसलेले छोटेसे गाव आहे। या गावातील श्री स्वयंभू महादेव हे जागृत देवस्थान आहे। गावातील होळी उत्सव हा प्रमुख उत्सव आहे। होळी उत्सव हा गावामध्ये 5 दिवस आनंदात साजरा केला जातो। होळी उत्सव म्हणजेच काय? सर्व वाईट गोष्टींचा अहंकार, द्वेष आणि इतर अनिष्ट रूढी परंपरा यांची होळी पेटवून त्यांचा त्याग करायची परंपरा होती। नवीन वर्षाला आनंदाने सामोरे जायचे आणि होळीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा द्यायच्या। पांगरड गावात होळी उत्सवामध्ये मांड हा सर्वात महत्त्वाचा विषय असतो। मांड म्हणजे थोडक्यात तमाशा नृत्य होय। गावात एकूण 6 मांड आहेत। त्यांपैकी प्रमुख मांड म्हणजे नागामाचे टीम। या वाडीकडे सर्वांचेच लक्ष असते। या वाडीवर सर्वजण गुण्यागोविंदाने होळी सण साजरा करतात। 5 दिवसात अनेक कार्यक्रम साजरे केले जातात। अंधश्रद्धा, जातीयवाद, स्त्री पुरुष समानता, शिक्षण, व्यसनमुक्ती, बेरोजगार या विषयांवर बरेच सादरीकरण केले जाते। शिवाय धार्मिक सण, एकोपा यांचे दृश्य स्वरूपाने सादरीकरण करून लोकांची मने जिंकली जातात। 5 दिवस हा सण उत्साहात साजरा केला जातो। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।